नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवर। तर सकाळचे वाजले आहेत 9। सगळी कामं आवरलेली आहेत लवकर, कारण आज मला काम आलेलं आहे। मी सोनार काम करते, त्यामुळे पास्ता कटिंगचं काम करते मी। त्यामुळे पास्ता कटिंगचं काम मला काल रात्री आलेलं आहे। ते थोडं केलेलं आहे, आता थोडं राहिलेलं आहे। तर दाखवते तुम्हाला। हे असं पास्ता आहे, हा पास्ता कटिंग करायचा असतो। हे बघा, इकडे मी कटिंग थोडं रात्री करून ठेवलेलं आहे। आता बसणार आहे मी कामाला। हे बघा, असं कटिंग करावं लागतं। हे काम मला रात्रीच आलेलं आहे, त्यामुळे करत बसले होते रात्री। आता थोडं राहिलेलं आता संपवून टाकणार आहे। तर काम थोडं ठेवलेलं आहे मी, झालेलं आहे थोडं। आता भाकरी फक्त टाकायच्या आहेत, त्यामुळे भाकरी करून घेते आधी। मग झालेलं आहे बाकी सगळं। भाजी झालेली आहे, आमटी झालेली आहे, भात झालेला आहे, सकाळीच करून घेतलं। आणि आता फक्त भाकरी राहिल्या, त्या म्हणलं आता करून घेऊया। काम आलं की घरातली भरपूर कामं आवरून घ्यावी लागतात, म्हणजे कामाला एकसारखं बसायला मिळते। त्यामुळं गरम गरम म्हटलं ऋषी आलाय तोवर गरम गरम भाकऱ्या टाकून घेऊया। तर गरम गरम भाकरी मी करत आहे। तुम्ही येताय का गरम गरम भाकरी खायला? जास्त नाही टाकणार आहे, फक्त 1-2-3 फक्त टाकणार आहे। तर भाकरी तर झालेल्या आहेत सगळ्या माझ्या। हे बघा, तर भाकरी तर झालेली आहे, दाखवली तुम्हाला। तर आज रविवार आहे, ऋषीला सुट्टी, त्यामुळे थोडा बाहेर गेलाय तो। तर तोही सोनार कामच करतो, मला आहे ते काम उरकायला हवं। थोडी तब्येत डाऊन वाटते। आता चाललो आहे डीमार्ट मध्ये बाजार करायला। मला चला डीमार्ट मध्ये जाऊया बाजार. बघत राहा, बाजार करायला चाललोय, तुम्हाला दाखवते मी डीमार्ट। चला। चला घे घे। काय घेते? घे घे, गणपतीला लागणार। छान आहे बघ ते। डेकोरेशनला भारी आहे बघ। काय ते आईस्क्रीम कशाला? असं दे की, पाहिजे तुम्हाला? नको नको, ठेव ठेव। हे घे, चल पुढं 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 चल। फ्रेंच फ्राईज घेऊया। हां, फ्रेंच फ्राईज घेऊया। कशाला नको ते, ठेव। नको काय? अगं नको, ठेव। मला भूक लागते, नाश्ता करायला लागतो सारखं। हां, असू दे, घरगुती करायचा मग नाश्ता। नको काय उघडू नको, चल पुढं चल। बघ की, चल राहू दे, चल जाऊया।
तर बाजार केलेला आहे, हे बघा झालेला आहे सगळा बाजार. आता चाललोय घरी, जाऊया काय? तर झालंय सगळं सामान घेऊन, आता निघालोय घरी. तर आजचा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटतोय बघा, मला नक्की कमेंटमधून सांगा. आणि व्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.